मंत्री आदरणीय सामंत साहेब, उदय सामंत साहेब या ठिकाणी आलेले होते. त्यांच्याशी आमच्या सर्वांची चर्चा झाली आणि याच्यामध्ये असा निर्णय करण्यात आला की उद्या आम्ही भाजपचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांची मुंबईमध्ये भेट घेऊ आणि त्याच्यामधून महायुती जिल्ह्यामध्ये होणार की नाही ही भूमिका स्पष्ट झाली पाहिजे. दरम्यानच्या काळामध्ये आम्हालासुद्धा निवडणुकांची तयारी करायला लागेल आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती आणि त्यांचे अर्ज मागवणे ही प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यामुळे महायुतीमध्ये जरी निवडणुका लढवण्याचा आमचा सगळ्यांचा विचार असला तरी दोन्हीकडून त्याला मान्यता मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीने अधिकचा वेळ होऊ नये म्हणून उद्याच मुंबईला वरिष्ठ भाजपच्या नेत्यांची भेट घेण्याचं ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये आदरणीय निलेशजी असतील, उदय सामंत साहेब असतील, मी असेन आणि जे कोणी नेते उपलब्ध असतील मुंबईत त्यांना घेऊन आम्ही ही भेट देऊ. शिवसेनेची ताकद असं असताना तुम्ही महायुतीकडनं आग्रही का? महायुतीतर्फे आग्रहीचा प्रश्न नाही. महायुतीमध्ये सर्व निवडणुका लढवण्याचं हे पूर्वीच निश्चित झालेलं होतं राज्याच्या स्तरावर आणि त्याच्यामुळे त्याच्या संदर्भातली बोलणी तरी झाली पाहिजे. नाहीतर मग खूप उशीर झाला तर मग आमचेसुद्धा उमेदवार आम्हाला मिळताना अवघड होतं. त्याच्यामुळे इतर प्रक्रिया सुरू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि तोपर्यंत हे करताना ज्या ठिकाणी भाजपला सीट सुटतील त्या मग सीट आम्ही उभ्या नाही करणार. आम्ही कुठल्या ह्याच्यावर असं आग्रह नाही आहे. वाटाघाटीमध्ये जे काय ठरेल ते. त्याच्यामुळे आम्ही हे जे दोन्ही मतदारसंघ आहेत जिथं निलेशी आहेत, मी आहे, तर त्या ठिकाणी आम्हीसुद्धा आमची भूमिका फ्लेक्झिबल ठेवलेली आहे. शेवटी राज्यामध्ये युती आहे ती आपल्या जिल्ह्यातसुद्धा झाली पाहिजे हीच भूमिका आमच्या दोघांची आहे. पण भाई आपला मित्रपक्ष असलेला भाजपचे पालकमंत्री असू देत किंवा त्यांचे जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी असू देत, हे सांगतात आम्ही स्वतंत्र लढणार, आम्हाला भाजपची स्वतंत्र सत्ता आणायची, जिल्हा परिषद अध्यक्ष बसवायचं आहे आणि तसे प्रदेशाध्यक्षांनी जिल्हाध्यक्षांना अधिकार दिलेले आहेत ज्या ठिकाणी लढत मैत्रीपूर्ण काही ठिकाणी लढती करा म्हणून. नाही, हे बघा, शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. ते घेतलं म्हणजे आम्हाला शेवटी आम्हाला आमची यंत्रणा लाभवायला लागेल ना. निवडणुका आहेत शेवटी त्या निवडणुका तेवढ्या सिरियसली घेतल्या पाहिजेत आणि त्या जिंकल्यासुद्धा पाहिजे. तुम्ही मुंबईमध्ये बैठक होणार आहे ती फक्त म्हणजे आम्ही भेट घेऊ. हां, म्हणजे कोण वरिष्ठ म्हणजे मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष? मुख्यमंत्री आहे, प्रदेशाध्यक्ष, त्याच्यानंतर बावनकुळे. वाटाघाटीत तुम्ही सामंजस्य करा. अनेक जण आता शिवसेनेकडे येत आहेत, मग त्यांच्यावर अन्याय होणार नाही. शेवटी असं आहे की महायुती राज्यामध्ये असल्यानंतर जिल्ह्यामध्ये स्वतः असावी अशी आम्ही भूमिका सुरुवातीपासून मांडतो. मी मानतो आहे, निलेशजी सुद्धा मांडत आहेत. त्यानंतर आम्ही राणेसाहेबांची सुद्धा भेट घेणार आहे. काही तुमची सामंजस्य भूमिका असताना मित्रपक्षाची तुमच्या का भूमिका अशी नाही? ते का म्हणतात स्वतंत्र लढवा? त्यांना तुमच्यापेक्षा आपलं अस्तित्व मोठं वाटतंय का? नाही, शेवटी कसं आहे बघा, जिल्हा परिषद अध्यक्ष कोण व्हावा ह्याच्याबद्दल काय आम्ही आग्रही भूमिका अशी मांडलेली नाही की आमचाच अध्यक्ष असावा. शेवटी दोघांनी मिळून एकत्र मिळून ठरवायचं. नगरपालिकांचे सुद्धा नगराध्यक्ष कोण उभे राहावं हे परस्पर सामंजस्याने ठरू शकतं, परंतु बोलणी तर झाली पाहिजे. नगरपालिका, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुकाबद्दल चर्चा होणार आहे ती फक्त जिल्हा परिषद पंचायत समिती? नाही तिने म्हणजे काही दिवस शांत काल आता उदय सामंत म्हणाले की तुम्ही मिळून ऑप्शनमधनं बाहेर या आणि तुमची ताकद दाखवून द्या. तर नेमकं तुम्ही काय सांगता म्हणजे महायुतीसाठी किंवा काय? असं काय नाही.
शेवटी आपली सामोपचाराची भूमिका माझी दर इलेक्शनमध्ये राहते. औद्योगिक शहरात नगराध्यक्षपर्यंत उमेदवार कोणासाठी युती झाली तर भाजप जातील की शिवसेना? आणि आपण आता युती होण्यापूर्वी हे का बोलूया. वेंगुर्ल्याला नगराध्यक्ष त्यांचा होता निवडून आलेला. इथं आमचा नगराध्यक्ष निवडून आला होता पोटनिवडणुकीमध्ये, संजीव परब निवडून आले होते. त्यामुळे दोघे जण आता चर्चेमध्ये काय फॉर्म्युला असेल एकंदरीत, म्हणजे उद्याच्या चर्चेमध्ये 50-50चा असेल की 60-40चा असेल? कारण लोकांना उत्सुक आहे, कारण राष्ट्रवादी पण तुमच्यासोबत आहे, यांचाही विचार होणार आहे की नाही? कारण त्यांनी एकदा प्रेसला बोलले आहेत की राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीला विचारात घेतलं जात नाही, त्यामुळे त्यांनी घ्यावा. 20%चा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात मागला आहे. मग त्यावेळी चर्चेत 50%चा असेल, 60%, 40चा काय फॉर्म्युला असेल नेमका? नाही, फॉर्म्युलाबद्दल आता बोलू शकत नाही. उद्या चर्चा आहे, चर्चेमध्ये काय ठरेल ते. नाही, पण उशीर होऊ नये म्हणून आम्ही मुंबईला जातोय. काही कमिट्या वगैरे वाटपाच्या बाबतीत फॉर्म्युला ठरला ना, जिथे आमदार आहे तिथे 60% आणि जिथे आमदार नाही तिथे 40% ठरला आहे ना, तोच राहील का? नाही, कमिट्यांचं वाटप आणि ह्याचं वेगवेगळं असतं. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते, तिथं असलेले मतदारांची एकंदर कल, या सगळ्याचा विचार करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. परंतु आमची तयारी आम्ही सुरू करतोय, कारण आयत्या वेळेला मग उमेदवार निश्चित करणं वगैरे ह्याला वेळ लागतो. हे करत असताना उमेदवारांचं एक लक्षात ठेवलं पाहिजे की जर आपली युती झाली तर मग त्या ठिकाणी माघार घ्यायला लागेल. ही गृहीत धरूनच आम्ही हे सगळी प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. काल एन्काउंटरच्या ह्याच्यात शिक्षण खात्याच्या ह्याच्याबद्दल आक्षेप घेण्यात आला आहे. काय नेमकी आपली भूमिका आहे? किंवा एक गोष्ट लक्षात घ्या की रोहित आर्या यांचं जे लेटेस्ट चेंज किंवा स्वच्छता मॉनिटर ही जी काही संकल्पना होती ती राबवण्यासाठी आम्ही पूर्वीसुद्धा शिक्षण खात्यातून त्यांना परवानगी दिलेली होती. आणि यावेळेला जी प्रोव्हिजन केलेली आहे 2 कोटीची, ही 2 कोटी कुठल्या पर्टिक्युलर व्यक्तीला देण्यासाठी नाही, त्याच्यासाठी जो खर्च येईल ते करण्यासाठी. परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी एक वेबसाईट तयार केली आणि त्याच्यावरून मुलांकडून पैसे ॲक्सेप्ट केले. त्याच्यामुळे ते पैसे किती त्यांनी वसूल केले मुलांकडून ते परत करावे आणि पुन्हा असं करणार नाही असं लिहून द्यावं असं ठरलेलं होतं. त्याची पूर्तता त्यांच्याकडून न झाल्यामुळे त्यांचे पुढचं जे आहे बिलिंग वगैरे या प्रक्रिया पेंडिंग आहे. पण त्याला आता मी काय शिक्षण मंत्री नाही, त्याच्यामुळे मला पुढे काय घडलं याची माहिती नाही. परंतु मुलांना ओलीस धरणं हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. असं जर घडलं तर अनेक लोकांची बिलं पेंडिंग असतात ना, अनेकांची रस्त्यांची बिलं पेंडिंग असतात, इमारतींची बिलं पेंडिंग असतात. पण कोण अशी स्टेप घेत नाही की मुलांना ओलीस पकडायचं. म्हणजे मुलांना काय झालं असतं कालच्या ह्याच्यामध्ये तर आपण स्वतःलाच माफ करू शकलो नसतो. तुमच्या मतदारसंघात अशी घटना घडली, त्याने आत्महत्या केली. गुन्हा दाखल होण्यासाठी 3 दिवस मृतदेह ताब्यात घेतले, त्या मृतदेहाची विटंबना होती. त्या संदर्भात तुम्ही लक्ष घातला काय? पोलिसांच्या मॅटरमध्ये आपण लक्ष घालू शकत नाही. पोलिसांच्या मॅटर पोलिसांनीच हे करायला लागतं. तर त्या संदर्भात आवश्यकता असेल मी अवश्य लक्ष घालेन. परंतु त्यांनी व्हिडिओ त्याचा व्हायरल झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय आहे त्याचा तपास करून पोलीस योग्य ती कारवाई करतील याची मला खात्री आहे. आणि त्या आर्य प्रकरणामध्ये तुम्ही काही अमाऊंट दिली असं काल स्टेटमेंट दिलं आहे. नाही, ते कसं नाही, ते खाजगी एक मदत म्हणून केली, कारण आपल्या ओळखीची लोक असल्यानंतर त्यांना एक सहानुभूतीच्या दृष्टीने मदत म्हणून केली. ती काय खूप मोठी रक्कम नाही, परंतु एक आपला दृष्टिकोन सहानुभूतीचा होता हे त्याच्यामधून सिद्ध होतं. म्हणजे तुम्ही मंत्री असतानाच केले त्यावेळेस? मंत्री असतानाच केले आणि ते चेकने दिलेत पैसे. आता मला रक्कम आठवत नाही, परंतु चेकने पैसे दिले. त्याच्यामुळे
भूमिका आपली सहकार्याचीच होती आणि त्यांनी उपोषण केल्यानंतर तसं त्यांची डिपार्टमेंटशी हे करून दिलेली आहे, बोलणं करून दिलेलं आहे, सगळी त्यांना मदत व्हावी या दृष्टीने. पण डिपार्टमेंटच्या फॉर्मॅलिटीज ह्या प्रत्येकाने पार पाडायलाच लागतात, त्याला इलाज काहीच नसतो, कारण ते शासकीय शेवटी कामकाज आहे, ते शासकीय नियमानुसारच चालतं. दोन्ही तुम्ही आमदार आहात, सत्तेतले आहात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वारंवार पावसाने गेले 5-6 वर्षात भात पूर्णपणे नाहीच होतं बा. यावर्षी तर भात पूर्णपणे पावसाने कापायलाही दिलं नाही. भाताची नुकसान भरपाई मिळते, परंतु गवत जे आहे ते इथल्या शेतकऱ्यांसाठी, गाई म्हैशींसाठी आवश्यक आहे. आणि कोकणचा हा एक वेगळा पॅटर्न आहे. मराठा विदर्भामध्ये भरपाई देताना फळापासून सगळ्या प्रक्रियेला देते, पण कोकणामध्ये मात्र वारंवार अन्याय होतो. सत्ताधारी आहात तुम्ही आणि काय याच गवतापासून सगळ्या ह्याच्यापर्यंत भरपाई मिळायला हवी आणि 100% नुकसान लोकांचं झालं आहे शेतकऱ्यांचं. चारा मिळणारच नाही पुढच्या याला. बघा, ह्याच्यामध्ये 2 गोष्टी आहेत. एक म्हणजे सुरुवातीला सिंधुदुर्गचं नाव वगळलेलं होतं, त्याला आम्ही दोघांनीही प्रयत्न करून 10 तारीखला GR काढून जे आपदग्रस्त महाराष्ट्रातले आहेत त्याचप्रमाणे तोच नियम हा सिंधुदुर्गातल्या 8ही तालुक्यांना लावण्याचा GR निघालेला आहे. तो GR साईटवर उपलब्ध आहे, तुम्ही वाचून बघू शकता. त्यांना ज्या ज्या सवलती आहेत त्या त्यांना मिळतील. दुसरी गोष्ट अशी आहे की कोकणामध्ये अजून पाऊस पडतो आहे हे गृहीत धरून कालच्याच कॅबिनेटमध्ये हा विषय आपल्या उद्योगमंत्री उदय सामंत आणि कोकणातील इतर मंत्र्यांनी धरला होता. त्याप्रमाणे रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तिन्ही जिल्ह्यांचं पुन्हा पिकाची पंचनामे करण्याचे आदेश हे मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे कालच्या कॅबिनेटमध्ये. आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने कमिशनरने कलेक्टरना तसे आदेश पारित केले आहेत खाली. आणि ह्याच्यामध्ये ना पहिला हंगामपूर्व पाऊस लागल्यामुळे नारळ आणि सुपारी यांचंही नुकसान झालेलं आहे. कारण यंदा नारळ 60 रुपयेपर्यंत गेला, त्यामुळे नारळ लागवड नाही, त्यांचं सुपारी गळती झाली. हो, त्यासाठी सुद्धा हा निकष असणार की भातासाठीच फक्त? नाही, निकष हा सर्वच पिकांसाठी आहे. त्याच्यामुळे कृषी खातं आणि महसूल खातं मिळून जे पंचनामे करते त्याच्यावर नुकसान भरपाई ठरणार आहे. ओंकार हत्ती जो आहे तो आता बऱ्यापैकी माणसाळलेला दिसतो, म्हणजे सगळे कर्मचारी किंवा लोक ते जवळपास दिसतात. तो कुठे न अन्य ठिकाणी न नेता इकडेच बाबा तो पर्यटनाच्या कुठे राहावा असं काय पदार्थ काय? नाही, त्याला 1 आठवड्यामध्ये जेरबंद केला जाईल. त्याची आवश्यक त्या परवानग्या आलेल्या आहेत. मग एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण जो चौकुळ कबलायचा गावचा प्रश्न होता, गेली अनेक वर्ष रखडलेला होता. आपण मध्यंतरी तो एक महिन्यामध्ये त्याचा निकाल लागेल असं सांगितलं होतं. आणि त्याच दरम्यान अनेक वर्ष रखडलेला मानगावचा आकारी पडीत जमिनीचा प्रश्न सन्माननीय आमदार निलेशजी राणे आणि बावनकुळे साहेब यांच्या येणे तो त्यांचा GR निघाला, म्हणजे तो त्या जमिनी त्यांना आता परत मिळणार. परंतु चौकुळवासी म्हणतात आमच्या जमिनी आम्हाला परत कधी मिळणार. त्या वनाची एंट्री रद्द करण्याचा निर्णय हा सावंतवाडीच्या प्रांताधिकाऱ्यांनी दिला. त्याच्याविरुद्ध रेव्हेन्यू ट्रिब्युनलमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट गेलेलं आहे. त्याचा निकाल लवकरात लवकर व्हावा याच्यासाठी महसूल मंत्री प्रयत्नशील आहे, लवकर निकाल होण्यासाठी. ठाणे जिल्ह्यामध्ये जव्हार मोखाडा या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत त्यांना एक ग्रेड द्यायला दिली जाते. तो हात मागास आदिवासी भाग. पण तशा पद्धतीने सिंधुदुर्गात जर होऊन झालं तर आपले आरोग्यमंत्री आहेत सावंतवाडी किंवा या भागामध्ये झालं तर आपले येथे आहे. आम्ही त्याचं सूचना चांगली आहे, आम्ही त्याचं सूचना तशी देऊ. हा डोंगराळ दुर्गम म्हणून हो. काही महायुतीची तुम्ही चर्चा करत असताना भाजपला शिवसेना धक्के देताना दिसते किंवा भाजपचे अनेक लोक शिवसेनेच्या वाटेवर असताना दिसत आहेत, त्याबद्दल मग पुढे कशी करून झाले? नाही, आम्ही आजपर्यंत तरी कोणाला प्रवेश दिलेले नव्हते. आता त्यांनी आमच्या यांना प्रवेश दिल्यानंतर आम्ही सुद्धा काही 1-2 ठिकाणीच असं झालेलं आहे फुटकं, परंतु अनेक लोक इच्छुक आहेत.
जर महायुती झाली नाही तर मग तसे प्रवेश अडवून ठेवण्यामध्ये काय अर्थ राहणार नाही. अरे साहेब तुम्ही काय बोललात नाही. प्रश्न विचारला नाही. साहेब माणगावचा आघाडीपर्यंत प्रश्न आपल्या प्रयत्नाने तो तसाच लागला. आता जी आर निघालाय कधीपर्यंत नाही साहेब, त्याची प्रोसिजर आहे? 100% तसा निकाल जसा लागायला पाहिजे. आम्ही एक GRचा आधार घेतला म्हणून मी ती पत्रकार परिषद घेतली होती. तो GR समजवण्यासाठी काही कन्फ्युजन होतं. लोकांना वाटलं की आता सरसकट ह्याचं विल्हेवाट सुरू होणार. 1795.7 1790.7 ही जी शिल्लक राहिली त्याच्यामध्ये पुनर्वसनातून ही वगळलेली आहे, वन खात्यातून ही वगळलेली आहे. ती जी 1790.7 हेक्टरची जी जमीन आहे ह्या GRमुळे ती फ्री होऊ शकते. ती पहिली पायरी आहे. मी आयुक्तांशी बोलून आणि संबंधित सचिवांशी बोलून त्याचा आधार घेतला आणि आता लवकरात लवकर ही आमची 1790.7 हेक्टर ही आता रिलीज करा. कारण का हे त्या कलम 220च्या अंतर्गतच येतं. 2 कलम आहेत. ते 220 जे ह्या GRमध्ये आहे 19 मे 2025च्या त्या GRचा आधार घेऊन आम्ही सांगितलं की हे आम्ही ह्याच्यात बसतो म्हणून आपल्याला ती रिलीज करावी लागेल. म्हणून अजून 50% काम झालंय. 50% येणाऱ्या काही दिवसात होईल. भाई सावंतवाडी रेल्वे स्टेशनला मोठ्या प्रमाणात 23 कोटीचं उत्पन्नामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एकमेव सावंतवाडी रेल्वे स्टेशन आहे. टर्मिनेशन लोकांना सर्व गाड्या थांबाव्यात जेणेकरून लोकांची मोठ्या आत्ता तर एकही गाडी मुंबईला जाणारी गेले 2 महिने सर्व फुल आहेत. आणि सावंतवाडीत मोठी अपेक्षा आहे. कुडाळलाही त्याचा फायदा होईल टर्मिनल झाल्यावर. कारण वेंगुर्ले कुडाळचा काही भाग आपल्याकडे येतो. तर टर्मिनलसाठी लोकांचे आग्रह म्हणा या निवडणुकीला तो मुद्दा कळीचा ठरेल असं एकंदरीत आहे. ग्रामीण भागातून वेंगुर्ले कुडाळ माणगाव खऱ्यापासून सगळ्यांना जर सावंतवाडी टर्मिनल झालं तर जवळपास सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 8 तालुक्यांपैकी 6 तालुक्यांना याचा फायदा होईल. त्यासाठी रेटा वाढला जाईल का किंवा अन्य सर्वच गाड्या इथे थांबतील का? तरी टर्मिनल्स ठीक आहे घोषणा झाली, गाड्या तरी थांबव्यात अशी अपेक्षा आहे. त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आम्ही राणेसाहेबांशी सुद्धा बोललो आहे. ते सुद्धा वरिष्ठांशी बोलत आहेत. या ठिकाणी सावंतवाडीला छप्पर मंजूर झालं आहे. एक लिफ्ट मंजूर झाली आहे. एक AC साठी VIP सूट एक असतो पण ते काहीच काम चालू नाही. कुठचं लक्षच नाही तिथे कोणाचं. त्याची पाठपुरावा करू. शक्तीपीठ महामार्ग मुख्यमंत्र्यांनी दिवाळी दिवशी म्हटलं की शक्तीपीठ महामार्गाचा बदलला जाणार आहे. लोकांना उत्सुकता आहे गेल्यानंतर म्हणजे आंबोली नंतर कसा बदलला जाईल, काय नेमकं असेल. तर तुम्ही म्हटलं सर रेडी रेवसला जॉईन होईल का किंवा कोल्हापूर तिल्हारी मार्गे गोव्याला जोडला जाईल का, अशा अनेक शंका शेतकऱ्यांना आहेत. परत सगळ्यांनाच आहेत. म्हणजे राजू शेट्टीने पण म्हटलं हा महामार्ग रद्द करावा अशी त्यांची आग्रही मागणी आहे. पाटील यांनी म्हटलं कोल्हापूरच्या आणि तिथल्या आमदारांनी म्हटलं की रद्द करावा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बदलला गेला तर तो घारपी मार्गे केसरी असा जाईल की तुम्ही म्हटलंय तसा रेडी रेवसला जॉईन होईल म्हणजे आंबोली बेळगावला. नाही, सध्या तर रेडी रेवसला तो जॉईन करण्याचं तत्वता मान्य केलेलं आहे. तसा सर्वेचा झाला. ह्याचा फायदा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला होईल. कारण तो जर हायवेला जोडला गेला तर कुडाळला जाणारी ट्रॅफिक कुडाळला जाऊ शकते, मालवणला जाणारी मालवणला जाऊ शकते. आणि जो रेडी रेवस हा जो हायवे येतो त्याला सुद्धा तो हायवे जोडला जाऊ शकतो. आणि चंदगड मार्गे जो प्रस्तावित केलेला आहे तो जर त्या मार्गे गोव्याला जोडला तर गोव्याला जाणारा एक पर्यायी मार्गसुद्धा तयार होऊ शकतो. निलेश राणे साहेब, आपण आमदार म्हणून निवडून आल्यापासून म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघातील असेल, आता कणकवली मतदारसंघात म्हणजे जे दादांसोबत काम केलेले जुने शिवसैनिक आहेत ते अनेक जणांचा काल काका कुडाळकरांचा पण तुम्ही प्रवेश घेतलेला आहे. म्हणजे आता किती शिवसैनिक अन्य तुमच्या वाटेवर आहेत यायला, ज्येष्ठ शिवसैनिक? आता सांगितलं तर बाकीचे अलर्ट होतील. पण मी तुम्हाला प्रवेश साहेब स्वखुशीने होत आहेत. म्हणजे त्यांना विश्वास आहे की शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांना मान दिला जाईल, त्यांची कामं होतील. आणि प्रत्येक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी येत नाही आहे.
विकास कामं घेऊन येतो आहे, आपापल्या विभागाची कामं घेऊन येतो आहे. म्हणून जो काही सर्वात जास्त तुम्ही प्रवेशाचा जो काही ओढ बघाल तो शिवसेनेकडे आहे. मागच्या 10 महिन्यामध्ये जे आम्ही करू शकलो, जे लोकांना काही प्रमाणात पटलं, त्या कामाच्या आधारावरती साहेब लोक येत आहेत. ते कोणाचा चेहरा, आडनाव, नाव असं त्याच्यात नाही आहे. सन्मान्य शिंदेसाहेब ज्या पद्धतीने काम करतात, पक्ष सांभाळतात, एक कुटुंब प्रमुख म्हणून ते पक्ष सांभाळतात. आम्हाला सगळ्यांनाच सांभाळायचं काम करतात आणि आमची कामं पक्षामध्ये होतात. आम्हाला दिलेली कामं लोकांची होतात. हा आधार घेऊन लोक स्वतःहून आमच्याकडे येत आहेत. म्हणून किती येतील काय सांगू शकत नाही, पण येणार एवढं 100%. पण साहेब आधीच सांगतात निलेश साहेबांच्या स्वभावामुळे आम्ही त्याच्यावर मला खरंच उत्तर तो त्यांचा चांगुलपणा आहे. ते माझ्याबद्दल असं बोलत असतील तर खरोखर आभार मानतो मी त्यांचे. पण रिझल्ट ओरिएंटेड काम असावं, हे जेव्हापासून माझ्या आयुष्याची दुसरी इनिंग सुरू झाली आमदारकीची, तेव्हापासून मी ठरवलं रिझल्ट ओरिएंटेड काम करायचं. लोकांना एका मर्यादेनंतर शब्द चालत नाहीत, ते विश्वास ठेवत नाहीत. किती जरी चांगलं वागलो, जोपर्यंत मी रिझल्ट देऊ शकलो नाही तर त्या चांगल्या स्वभावाचा पण काही उपयोग राहत नाही जास्त काळ. म्हणून रिझल्ट ओरिएंटेड काम करावं या भूमिकेत मी काम करतोय आणि लोकांना, काही लोकांना ते आवडत असेल. मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो. साहेब पुन्हा एक गोष्ट विचारतो की तुमच्यावर विश्वास ठेवून अनेक जण शिवसेनेत येत आहेत, मग महायुतीच्या या वाटाघाटी पण त्यांच्यावर अन्याय होणार नाही. अनेक जण बघा, संधी मिळेल म्हणून आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य केसरकर साहेबांनी ह्याच्यावर तुम्हाला ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. मी उत्तर देऊन क्रॉस करू शकत नाही. हेच ते आपण प्रश्न त्यांना विचारला होता. उद्याची वाट बघू, उद्या एकदा होऊन जाऊ दे आणि त्याच्यानंतर परवापासून चित्र स्पष्ट होईल. सावंतवाडी शहरात आणि एकंदरीत मतदारसंघात विधानसभेच्या केसरकरांचा करिश्मा चालतो असं भाजपही म्हणतं की थोट सरदार राजघराण्याने सुद्धा तुमचा उल्लेख केला की केसरकरांनी आम्हाला जर सपोर्ट केला तर आम्ही निवडून येऊ शकतो. एकंदरीत युती होणार आहे म्हणजे तुम्ही म्हणताय चर्चा वाटाघाटी होणार आहे. एकीकडे कुडाळमध्ये निलेश राणेंचा करिश्मा चालतो आहे, एकीकडे तुमचा करिश्मा चालतो. त्यांनी मग असं नाव नाही परंतु आहे करिश्मा जो कुडाळ मालवणमध्ये निलेश राणे आहेत म्हणून लोक येत आहेत. तुम्ही इकडे असं असताना शिवसेना भाजपकडे महायुतीचाच आग्रह करता. लोकांना उत्सुकता आहे की शिवसेने वेगळं लढावं, वेगळ्या निवडणुकांनी जावं सामोरं आणि जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेमध्ये करिश्मा दाखवणारच आहे. मग असं असताना भाजप बरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं म्हणतो तुम्ही दोघंही करिश्मा करता आहात. असं असताना वाटाघाटीत जर तुम्हाला कमी मार्जिन दिलं तर काय भूमिका असेल? त्यानं बघा, लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये मलाच विचारलं ना की साहेबांना तुम्ही सांगा बोला, मी नंतर बघा, केसरकर साहेब जसं म्हटले, आम्ही जेव्हा आमदारकीची निवडणूक लढलो तेव्हा महायुतीत लढलो, खासदारकी महायुतीत लढलो. तर आता स्थानिक स्वराज्य संस्था का लढू नये, प्रयत्न का करू नये? आम्ही सातत्याने, काल पण आमच्या तिन्ही सभांमध्ये आम्ही म्हटलं की आम्ही प्रयत्न केले सुद्धा. उद्याचा जो प्रयत्न आहे तो एक एक्स्ट्रा आहे. कोण कोणाची ताकद मोजत नाहीये, कोण कोणाला कमी लेखत नाहीये. प्रत्येक जण आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलो, आम्ही काहीतरी ऑब्जेक्टिव्ह घेऊन एकत्र आलेलो आहोत. तर एकत्र लढवावं, निवडणूक सोपी होईल असं आमचं जे काय हे आहे. आणि आम्ही विरुद्ध आम्ही होऊ नये ही आमची भावना आहे. आणि त्याच्यामध्ये ताकदीचा विषय येत नाही साहेब, ताकदीचं येत नाही. प्रत्येकाने आपापली ताकद आपल्याकडे ठेवायची असते, रोज दाखवायची नसते. म्हणून जे काय होईल ते उद्या ठरेलच ना. आणि विषय हा आम्ही एक अलायन्समध्ये लढलेलो आहोत सगळ्या निवडणुका, तर तो टेम्पो तसाच राहायला पाहिजे, ते प्लॅटफॉर्म तसंच राहायला पाहिजे. कार्यकर्त्यांची निवडणुका आहेत, त्यांना कुठे ह्या गोष्टीचं नुकसान होता कामा नये, ही आमची आणि सन्मान्य केसरकर साहेबांची ही भावना आहे की आपल्या तर निवडणुका झालेल्या आहेत, त्यांना का आपण अडचणीत टाकावं, ह्या भावनेतून आम्ही करतोय. आमच्या ताकदीचा ह्याच्यात विषय येत नाही. प्रत्येक माणूस आपला आपला सांभाळून हे सगळं करतो साहेब.
बोलताना ऐकतोय. नाही नाही, प्रश्न दोघांना होता म्हणून. नाही त्यांनी सांगितलेलं उत्तर योग्य आहे. आम्ही आमच्या निवडणुका जर महायुतीच्या ह्याच्यावर लढवल्या तर या का असू नये. जरा प्रेस चालू आहे. काल महायुतीचा युतीचा शिवसेनेचा मेळावा झाला, त्यामध्ये निवडणुका लढवण्यासंदर्भात काही निर्णय झाला आहे? काल आमच्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री श्री उदय सामंत साहेब हे आलेले होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सावंतवाडी मतदारसंघ, कुडाळ मतदारसंघ आणि कणकवली मतदारसंघ तिन्हीचे मेळावे संपन्न झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये ते मेळावे झाल्यानंतर आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये असा निर्णय झाला आहे की या गोष्टीसाठी आता महायुतीच्या एकंदर चर्चेसाठी खूप वेळ जात असल्यामुळे उद्या मुंबईला जाऊन महायुतीच्या नेत्यांची भेट घ्यायची, ज्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आदरणीय पक्षाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, नारायण राणे साहेब आहेत. आणि एकदा महायुती होणार की नाही ही गोष्ट फायनल केली तर मग आम्हाला आमचं निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवणं, निवडणुकीच्या मुलाखती घेणं सोपं पडतं. त्या दृष्टीने आम्ही मुलाखती वगैरे घ्यायला आता सुरुवात करतो आहे. परंतु जे मुलाखती किंवा इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की जर महायुती झाली तर मग ज्या जागा सोडल्या जातील भाजपला तिथं उमेदवारी दिली जाणार नाही. काल पवईमध्ये एन्काउंटर झाला रोहित आर्या, त्याचं एकनाथ शिंदे साहेब कौतुक करताना एक व्हिडिओ व्हायरल होते, काय सांगाल? एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच, कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज, हा कार्यक्रम चांगला होता. आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती, नाहीतर मग असा पायंडा पडून जातो. मग असं घडता कामा नये. त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे. भाई, पवई पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे यांच्याकडे रोहित आर्याने एन्काउंटर होण्यापूर्वी काही वेळ आधी मागणी केलेली होती की मला केसरकरांशी बोलायचं आहे, आणि नंतर त्याने तो निर्णय बदलला काही वेळात. नाही, शेवटी त्यांनी जरी अशी मागणी केली असली तरी मुलं त्यांच्या ताब्यात होती, त्याच्यामुळे बोलण्यात कुठलीही चूक झाली आणि मुलांना काय झालं तर मग आपणच स्वतःला माफ करू शकलो नसतो. कारण माझ्या दृष्टीने मुलांचा जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे. शेवटी बिलं काय, बिलं आज ते बिल उद्या मिळतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं बिल पेंडिंग राहण्याचं जे कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या डिपार्टमेंटने, शिक्षण विभागाने प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचं हमीपत्र द्यावं, या अटीवर त्याचं पुढचं प्रोसेस होणार होतं. परंतु ते घडलं नसल्यामुळे ते पेंडिंग आहे. त्याच्यामुळे ते पेंडिंग, त्यांच्याकडे सुद्धा त्या गोष्टी पेंडिंग आहे. आपण एखाद्या गोष्टी ज्याला सरकारची बिलं असतात त्याला सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन व्हायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि ते पालन त्यांनी केलं तर मग त्याला त्याचं बिल रिलीज होण्यामध्ये काही अडचणी आल्या नसत्या, कारण त्याच्यासाठी बजेट प्रोव्हिजन करून ठेवलेली होती. आणि ती बजेट प्रोव्हिजन ही एकट्या त्याला देण्यासाठी नव्हती, तर या स्कीमसाठी एकंदर जो खर्च येतो त्या सगळ्यासाठी मिळून ती प्रोव्हिजन होती. भाई, काल तुम्ही स्वतः म्हणाला होतात की मी आर्याला पैसे दिले, मग सरकारी योजना असताना तुम्ही पैसे कसे काय दिले होते? नाही, हे एक सहानुभूतीपोटी, त्याचं जर बिल उशिरा होत असेल तर एक सहानुभूती असते. आपण ज्याला कोणाबरोबर तरी काम करतो त्याला एक जिव्हाळा निर्माण होतो. त्या जिव्हाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती, त्याला तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळालेल्याचं मग दुःख जाणवत नाही. त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती, त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नाही. भाई, शिवरायांच्या गड किल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये खळखट्याक होईल असा राज ठाकरे इशारा देत आहेत आणि मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी पत्करणार अशा प्रकारची टीका ते एकनाथ शिंदेवरती करतात राज ठाकरे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपला जाज्वल्य असा इतिहास आहे, तो पर्यटकांच्या डोळ्यासमोर सुद्धा आलाच पाहिजे. त्यांना सुद्धा तो कळला पाहिजे की तो कसा आपला इतिहास
अतिशय प्रेरणादायक होता. आणि तुम्ही पर्यटकांना तिथं नेलं नाही तर त्यांना तो इतिहास कसा कळणार. तुम्ही भारतातल्या कुठल्याही किल्ल्यांवर गेला तर तिथं लाईट अँड साऊंड शो असतो, इतर माहिती प्रदर्शित केलेली असते. तशी ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाली पाहिजे, कारण महाराष्ट्राचा इतिहास हा सगळ्यात मोठा आहे. कारण स्वतः दिल्लीच्या पातशहाला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये त्याची कबर खणली गेली. हा पराक्रम शूर मराठा सरदारांनी केलेला आहे, हे विसरता येणार नाही. 2018च्या कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणाच्या चौकशी करणारा जो आयोग आहे त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक नोटीस बजावली आहे, कारण जी कागदपत्र आवश्यक होती ती त्यासाठी प्रतिसाद दिला नव्हता उद्धव ठाकरे. नाही, हे काय, हा सगळा ते तो जो त्यांचा काम करण्याची पद्धत असते त्याचा एक तो भाग आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही. कारण ते क्वासी ज्युडिशियल हे आहे, ज्याला अशी एन्क्वायरी होते त्याला ते एक वैधानिक त्यांना अधिकार प्राप्त झालेले असतात. त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही काही कॉमेंट करणं योग्य नाही. माजी खासदार विनायक राऊत यांनी रोहित आर्या प्रकरणावरती आपल्यावर ठपका ठेवून आपण शिक्षण खात्याचा केलाय असा आरोप केला. त्याच्यामध्ये बट्ट्याबोळ करण्याचा प्रश्न कुठे येतो. मुळात माझी शाळा सुंदर शाळा याला 3 वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी निर्माण केलेले आहे. त्या काळामध्ये शाळांमध्ये प्रचंड सुधारणा झाली. एखाद्याचं बिल पेंडिंग असेल तर ते अनेक ठिकाणी बिलं पेंडिंग असतात, तर त्याच्यासाठी ही टोकाचं पाऊल उचलण्याची कुठलीही आवश्यकता नाही. हा एक भाग झाला त्याच्यामधला. आणि दुसरं म्हणजे त्यांनी साईट एक क्रिएट केली होती आणि त्या साईटवरून त्यांनी मुलांकडून पैसे वसूल केलेले होते, तर त्याच्याबद्दल मात्र शिक्षण विभागाने आक्षेप घेतलेला होता आणि त्यांनी हे पैसे परत द्यावे आणि असं पुन्हा करणार नाही असं लिहून द्यावं, तरच त्याची बिलं रिलीज करावी असं शिक्षण खात्याचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे आता ह्याची पूर्तता करणं हे त्याच्या हातात होतं, माझ्या हातात नाही. माझ्या हातात काय असतं की मी त्यांची विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घडवून आणणं वगैरे हे मंत्री करू शकतात. बजेटची प्रोव्हिजन मंत्री करू शकतात, पण कोणाची बिलं काढण्याचं काम मंत्री करू शकत नाही. साहेब, जो दीपकरांनी प्रश्न विचारला तुम्हाला, शिवरायांच्या गड किल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये खळखळाट होईल आणि मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी पत्करणार अशी टीका राज ठाकरे एकनाथ शिंदे साहेबांवर करतात. मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राज साहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम त्यांच्याबद्दल आदर आहे, पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्याच भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात, लक्षात आलं. म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने किती बोटं आहेत हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोललो होतो, राजसाहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. आम्ही त्यांना एका वेगळ्या स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी. या अनुषंगाने त्याने असं म्हटलं की जिथे महाराजांच्या गड किल्ल्याला नाव दिलं गेलं तीच नावं पुसण्याचा कार्यक्रम केला जातो असं त्यांचं आहे. बघा, लक्षात घ्या, मी ते काय टीका करतायत, नमो काय ते केंद्र, बरोबर आहे ना, त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी. त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गड किल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको, ते मान्य करू, कुठेतरी ती ॲडजस्टमेंट होऊ शकते. पण डायरेक्ट तुम्ही कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर. तुम्हाला गड किल्ल्यांवर प्रेम आहे की तुम्हाला टीका करायची राजकीय, हे अगोदर ठरवून घ्या. लक्षात घ्या, गड किल्ले हा विषय वेगळा झाला, त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा. पण टीका कोणावर करताय ते बरोबर नाही. म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये. 2019ला जे झालं ना, ती महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती, हे कोणी विसरू नये. साहेब,
माजी खासदार विनायक राऊत म्हणताय की सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि शिवसेना हे स्वबळावर लढण्याची घोषणा करतायत. भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार आहे. कोण विनायक राऊत? काय म्हणजे मला एक सांगा, विनायक राऊत जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात. मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही. लक्षात घ्या, आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्हाला युती का पाहिजे, आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय, ते बाहेरचे कोणी लुंगे भुंगे आम्हाला सांगू नये ना आम्ही काय करावं. ते आम्ही आमचं बघून घेऊ ना. तुम्ही तुमचं बघा असेल तर आम्हाला सांगू नका. आमचं एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो. भाजप असेल, शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आम्ही एक फॅमिली आहोत. तुम्ही तुमचं बघा ना. तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना. उदय सामंत साहेबांनी आता रत्नागिरीत असं म्हटलं, आपली आणि राणे साहेबांची चर्चा झाली आणि निवडणुका ह्या महायुतीनेच लढवायचा निर्णय होतो असं त्यांनी म्हटलं. बघा, आता केसरकर साहेब पण बोलले, आपण हे परत परत रिपीट करतो. जेव्हा उद्याची मीटिंग ठरली, सगळ्या प्रमुख नेत्यांना भारतीय जनता पक्षाचे आम्ही उद्या भेटणार. त्याच्यामध्ये केसरकर साहेब आहेत, मी आहे, उदयजी आहेत. त्या मीटिंगमध्ये काय, आणि राणेसाहेब असतील तर राणेसाहेबांना भेटू. राणेसाहेब त्यांना रत्नागिरीत भेटले. मला असं वाटतं आम्ही राणेसाहेबांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही. लक्षात घ्या, काल पण आम्ही बोललो, अंतिम शब्द नारायण राणेसाहेब. ते घेतील ते आम्हाला मान्य, आणि ते युतीच्या बाजूने आहेत आम्हाला माहिती आहे. युती व्हावी असं त्यांनाही वाटतंय, पण ते कशी व्हावी ह्याच्यासाठी उद्या चर्चा आहे. आणि होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही होत असेल तर मग आम्ही प्लॅनिंगमध्ये आहोत. आमची पण तयारी आहे. हेच मी परवाही बोललो.